गे म्हातारे उडिये मारी दे ही का लिप लापून घे इथून दोन दोरिये टाकून ठेव म्हातारे कलमाक एक बांध म्हातारी म्हणजे डेंजरच आहे ती बहिली ती बघ म्हातारी येता दुवाळ्यांची ग्रॅनी आजी केसारनं फक्त ती का फिरूक सांग अनिका खाल्लंच नाही तरी तुम्हाला का बघता ती कमळीची कमळी म्हातारी एक रील बनवूया आपण भारीपैकी बनवूया एक व्हिडिओ का मोमोज खाल्लं ते अनिकान बनवलेल्यांना अगे नातिनीच्या मोमोज बनवलेले खालच ना ती म्हणत मोमोज कांदा घाल म्हणत मोमोज का मोमोज मॅगी ती टमॅटो बिमॅटो घालून करतात मे पोरं भारीच होती गव्हाक मॅगी तरी करून घालती काय नाही तर गे जाशी थांब व्हायची एवढ्या लवकर कशाक जात एवढ्यात नको जाव गावात तर अशा प्रकारे म्हातारी उडी टुनुक उडी मारीत चाललेली आहे भोपळो वा आमच्याकडे हा एक का आडावचोच ना वाघ जा म्हणत तू जा तस सांगतो तू मासे खात मासे नाही खाय तू मग बरा नाही खायत तू मोठी सुग्रणस मटण खात काय खातस तू मोमोज मोमोज खात काय नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी आता सकाळीचे 8 वाजले आणि पुष्पाकडे जाऊया जरा गंमत बघूया. पुष्पा बघूया काय करतात ती खबर काढूया खबर. पुष्पा विचार त्या दिवशी पुष्पा मिळाला बियाना हळदीचं काम चालू आहे बघा. हळद बारीक करूच उकडून झाली मिक्सर कत लावायची हळद ही डायरेक्ट दररोज व्हायच इतकी कापरीत बसण्यापेक्षा माझा मत ताचा कापू कशा गोई गो कापतं कशा असा खचाव करूचा आता त्या कांदो कापूचा आणि असता आता त्याच्यात घालायची 2-2 हळकुंडा ना त्याच्यात घालायची ना. मिक्सर का एक लावलास की कापूची गरज नाही. कसं जाय लय नाही लावूची आपणा वायच फिरवायची घरक्कन. एवढे कांदे बिंदे कापतात हळद उकडलेले कापणार ना. हे बघा हळद उकडून घेतलेली आहे आणखी नाही बघ आता बारीक करून मग तिका महिनाभर सुकत घालू काही. 4 महिने कशा एक महिना हळद सुकत घालची लागतं नंतर तिका झेजरायची दांड्यान जोडू काही मग त्याच्यानंतर ती आसडायची त्याच्यानंतर चक्की मग मोफच उद्योग तिच्यापेक्षा नसलेली परवडत. हळद घर बघ तुमची जाती वाटतात थंय काहीतरी शेणा असतील ना हळद होतो एके बाजून तर त्याला सांग ना बघून देऊ किती शेण का 2 सापे मिळाले बस. म्हशीचं असलो तर एकच थापो मॉप होता. मी सांगते आमचं पाडो आणून बांधून ठेवावं. शेण आपल्या गवत घालं शेण घ्यावं गवत घाला शेण घ्यावं. मग बाबल्याकच सांगायचं आता घेऊन ये शेण म्हणून येता हो माहिती गे म्हातारे तुझं नाव बदललं ग्रॅनी आजी. कमळी मालिकेत ती ग्रॅनी आजी कपाळात हात फिरवीत असता माहितीये तुका. ती कमळी मालिका बघता काय
ग्रॅनी त्याच्यातली ती अशी फक्त हात फिरत राहू कपाळाक. आयत्या अनिका अनिका तुझ्या सारख्याच आता काम नको का कमळीक पुण्याक पाठवले नाही. पण ती कामा करतात मात्र ती कशी भावर तुलाच करतात कमी. मग दे या म्हातारे. अये हळद साफ ये कर. जरा. छे. ये, हळद काय चढाचा उतराचा. बाकी एरशी डोंगर चढा नाही तिकडनं. हळद कापूची ये. उडिये मारी दे इका लिप लापून घे इथून दोन दोरिये टाकून ठेव म्हातारी कलमाक एक बांध. म्हातारी म्हणजे डेंजरच आहे. दोघांचा झोमाट लावून देऊ बरा तेवढा मी करू शकतोय. ही बघा म्हातारी बघा कशी वाळत नाही तर उडी मारी ती अशी. ती बहिली ती बघा म्हातारी येता धुवाळ्यांची ग्रॅनी आजी. केसारनं फक्त ती का फिरूक सांग हो ती अशी दांडगी दाखवलेली पण ती दांडगेक पण ही भारी करून टाकीत. भांडा किकात तेव काही पण टाकताना विनू धुवाळ्यांची ग्रॅनी आजी. कमळीच्या मालिकेतील ही ग्रॅनी आजी. अनिका खाल्लंच नाही ताई. बरे तू मालिका बघता ती कमळीची कसले कमळी ती फटकी बघत असतलं नाही तर खाली पातळात माती लागत. ती मारा अगे बासा घे. ती आधीच बांधा नेली कमरेक ताटा म्हातारी ती ऐकणारी नाही या. माकडला हळद कापू काहीतरी घेऊन ये तरी अशी एवढ्या लांबसून इल असती. ते बघ चाय गरम कर गो. बऱ्याच दिवसांनी येईल या म्हातारी येईल या. म्हैशाकीच्या विचारताव की नाही ती म्हातारी कशी आहे म्हणून. मग काय सांगायचो ना दांडक्यान जोडू को मध्ये का नाही सांगल्यानंतर. दिला नाही हळदीचे कांदे मिळाले. आता खय लावतलं पुढच्या वर्षी हळदच लावतं. कशी नको लावू जरा शेणात बुडवून ते सावळ्यात ठेवली मग त्या कुंडो बिंडो असलो ना जरा कुंडो कोणता नाचण्याचं कुंडो होईल जरा. नाही नाचण्याचं कुंड मिळता घरला आणून चांगलंच तरी त्याला चक्कीवर गेलो तर एवढी नाचण्याच्या कुंड्या घे मुळ्याची भाजी खालं. मग शेगुल कशाक तोडलास पण आम्ही भाजी नेता म्हणून काय रे बाबा. पेरू नाही शेगुल तोडून टाकले पेरू न टाकले पेरवी नव टाकलं तोडू टाकला. मरत तू मंड. पेरू मस्त पैकी होते मागवाय दिलेल्याने. आता थंय जर उडी मारल्या वाढणार ना तर डायरेक्ट खाली येणार तू. पत्र्यात बॉक ठेवायचा मध्ये तुमका कळत ना. त्याच्यासाठी माहिती का. पेरवून उगाच तोडलास मस्त पेरू होतो. घरात म्हातारे असतात बघू कायला जातात होय गोय त्यांका आतार तुरी देतात. वास्तविक तुका भिया गोय म्हातारी दांडक्या धरायचा आणि आपणच आपल्यावर मारायचा की तो आपल्या मारतो. म्हातारे शेंगे किती मिळाले भुईमुग एवढं मोठं घातलं असतो की वाटलं लोकांका राखल्याने येईना आणि राख वाटल्याने शेंगे. आता काय नको कशा म्हणणार काय बाबा. तुझी हळद नाही म्हातारे कशा लावायची नको तर लावशाल. कशा फटक्या घालून लावायची कोणती ती निगा काढता निगा करूकच ही मेली ही बघ गर्दी हैराण झाली निगांका. म्हातारे मुळे किती खाल्लं आधी तेच पहिलं सांग. ते खाता खालच ना मी का सांगत नाही हा. मी मुलं खालत ना ते धान्याचं ना. हो ते कोणा बघलं हालणार माका माहितच नव्हते माझे मी. बरण्याचे भात पडलं ऐकलं जाते गाडी जायचं नाही वसोकच येता बा वसोकच येता आधी एकटा आपण कापत राहत गाडी जायचं ना माका मुळे दाता दाता पाटतो म्हणून पाठवू नको त्या का गय अरी येतो एक नंबरचो. जायचं ना माय गेलो तर पुष्पा चाय घेऊन इलेला. म्हातारी पेच खातो म्हातारी बिस्किट दे.
ओय म्हातारी बिस्किट जैलांका द्यावं. द्यायची आहे, ती बजवळ गेली. का गे काशी तशी होशी तरी बैलांका द्या आधी. जैलानं घ्यावं. आज तुमचे इका कापतात देऊन टाकली मोकळी. होय तर. आणि ओ, इका देवा आधी नाहीतर चाय थंड होतली. भारती आमची शेजारी ना, ताक घुसळणारे मामाईले हे भारती पाटील आमची शेजारी, हम्म. तिनं सांगितलं पूनम जवळ आज भरती या, भरती आहे. लसूण कटिंग करू. लसूण नाही, हळद. शब्द तुमचे गोंधळाक लागले साहजिकच आहे. आता वय झालं 75च्या पुढे गेली. हो किती गेली? म्हातारे तुझा वय माझं किती मोप आहे. 75चे पुढे कशी जातील? कसा म्हणजे काय? हो अरे 75 कस शाळेत होतात जमतात का? 75 बघ म्हातारे 75 घे तुझा म्हातारे वय किती माझं 60च्या पुढे गेलं. अच्छा का 60 अधिक असताना. असं ही सांगता यांचा 75 नाही म्हणून ही सांगता 60च्या पुढे 65च्या पुढे म्हटलं तरी हे 65 मागे आणि 75 ह्यांचा 65 असात काय अधिक नाही रे, हिची चाय थंड होते. तुमका अर्धी तिकीट हा हे कोण मरता मरतात का तू आणखी? घे म्हातारे तुझं वय किती माका बाबा समजत नाही तरी पण साधारण अंदाज आपला का का देवा कोणा जन्मतारीख सांग मग मी काढते जन्मतारीख खडे आपण टाकू. तुझी एक एक असतली ना इकडे कोणी आलं? सगळे 5 कप घेऊन यायचे तर सगळे. भांगला मगाशी दिलं तरी आता सगळ्यांवर ते काही विचारू नको. नको मग एका नको तर नाही खायना. अये अनिका इधर आव हो, माझी नाश्ता. दर खजूर का दाताक लागता काय भाऊ तुझ्या ही म्हातारीची नात शकुंतला अनिका कमळी तकडे पुण्याक म्हातारे नातिक पाठवले ना आपले खजूर नको हा बरा नको तर जाऊन दे म्हातारे तू खा म्हातारे दांडगी दुंडगी ताट हो हां आणखी गडग्यारनं उडी मारीत रवायचे म्हातारे जेवण करून येईल तांदूळ घालून जातात. सकाळपासून तू अजून तांदूळच होतात तुझे हां बाकी काय काम केलंच होत ना भाकरी भाजी एक रेसिपी तरी कर भारीतली कसली तरी फणसाची भाजी एवढीच येतात का तिका ती शिकव तरी नातिक फटके घाल. फटके घालू मरव त्याका मी सांगाय तू कामाक ठेवतोय वालायचे तांदूळ. होय ना पुणग्या त्या विचार पुणग्या विचार कालच चांगलंय कामाक ठेवतोय च्या म्हणतात ते काय आता सांगतले काही लोक जातात ना त्यांच्याकडे कामाला. हा औषधी बरोबर खायचाच जमत नाही तर बेनू काम कर. हा मग काय नाही. काहीतरी 4 पैसे कमावू का म्हणजे आपले पण व्यवस्थित यावं ना सगळं काय. मी काय म्हणतो ही लोक जातात ना काम त्यांच्याकडे जा. मग सुटकाच नाही. येऊ नका येऊचा काय. गौरा काही करणार नाही. त्याका ब्युटी पार्लर मध्ये काय एका शिवण क्लासचा तरी तो तरी कोर्स शिकवा. हे घरात राहून खळत जाऊन का तरी करू. आग फुक ना. ओ पुष्पा ह्या काय धुमी घालून गेला की डोळे भंगले शाप. पुष्पाची नका कशी म्हातारी यारकी झाली असं बोल करता पावाच्या का नाव ठेव. दिसू परिणाम. नाव ठेवणे माझा विवाह एक मागे ना ऐकलो भारती गमलोच नाही खडे मुंबईत गेलो खै गेलो जाणार खय गेलं विचारते काही ही आईला ताच सांगत होती काही गमलंय ना म्हणून पुन्हा जा आणि संध्याकाळी पुन्हा ये मी चांगल्या काय सांगलं ती का पुन्हा जाणी पुन्हा ये जा पण तरी पुन्हा उडी मारणी कशा ते साकव घाल 2 मेडका घालून मधी हो का खाली पडलं का मग निघ द्या त्याच्याकडं. हो तशी तू नाही एवढ्यात जाऊचस नाही जाऊ जावता मग वाटतं. सांगता येता कामच करीत राहा कव्या तरच बरा वाय सुद्धा नाही रे. कामच करीत राहू तू जेवणच करीत राहू नुसतं जेवणच ना सगळं करते. मग अजून काय तर काही गमतच ना तर अका वाईट टाकू घेशील तेवढी कपडे कपडे आता नाही होते झोपून. हेंका सांगायची दांडका व्हायची हेंका कामाक तुका लावू काय तुका देऊक नको दुसऱ्याच्या हात जेवण करू ते का जेवण शिकवायचा हो सांगा तेच का माका आणि ते चुली टाकून धगवून जात असला बरं काय करता जेवण करून घेता मग का मोमोज खाल्लं ते अनिकान बनवलेल्यांना अगे नातिनीच्या मोमोज बनवलेले खायचे खालच ना मी नाही बाबा तर ती म्हणत मोमोज कांदा घाल म्हणत मोमोज का
आणखी काहीतरी केलं केले ना काय करणार मग काही मोबाईल मध्ये बघून भाजी करता ती हा. ती कसा काय तर केलं. मॅगी खाता मॅगी खातू किडे खातात तिका नूडल्स करून घाला एकदा काय खायचा म्हणून मी तुका सांगते काय काय खाणी झाली आहेत ना ते निर्वाग झाले ते कुंडो बरवतो कुंड्याची भाकरी तू घरी होत कुंड्याची भाकरी चांगली पाहिजे कुंडो टायकुल्याची भाजी ह्याची भाजी काय ते भांग्याची भाजी यस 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 कुरडू भाजी अळू भाजीच मस्त लागत पण म्हाताऱ्याचा आता पावसात त्यांचा कुरडूच असतो. हिच्याकडे कायम कुरडूची भाजी असता होय ना फेफरा नाही चाळवती ना म्हैशाचा चाळवता तसा हल्ली अळू नाही मग तिथे गाव येतच नाही काय करायचं. हळू आमच्याकडे अळवडे करीत असती तर मी आणून देते तुका वाटे नको मग मग रव अळवडे करायचे मस्तपैकी कसला वय अळू काय कसला एवढ्या पाण्याचा नको नाही गो आपण गावठी असतात त्या पाट्यात आमच्या रुजत नाही आता मी काढून टाकले ते सगळं गाठी भारी लागतात ते तेरा सारख्या हवा हा पांढऱ्या दांडीचे असतात त्याचे गाठी गाठी आणि केळी पण चांगला होता बुधाचा. मस्त आमच्याकडे ते का तेरा म्हणतो हो आम्ही पण तेराच म्हणतो आणि ते काळी दांडी असताना कावळू. कावळू म्हणतो असं कधीतरी करून पाठव तरी आता हा काय अळू नाही पुन्हा पाठवतो ते गोळूच ना त्या पोराला सांगायचा काय म्हटलं ती ते हय जवळच म्हणून पाठवतं आमका काही पाठीत नाही मैसो एकटं एकटा खाता माका माहिती आहे ना मला जाग असता सगळीकडे हडूक एकट्यान एकट्यान चावत असतच ती दाताक नाही लागला तरी करून देतो जवळ नाही दिलास मग काय नाही देत. मैसो दहा के पै आता तकडे गो पुन्हा. गप रे आता तोंड वाजू नको माझा सांग मग सगळ्यात मोठं म्हणजे किती जाऊ गाडीयेन जायचं हैसो मैशाक सांगायचं गाडीयेन तर इतकं पोचव माका सांग मी तुका आणून पोची नाही डायरेक्ट दारात ना घरात हो काय आई बसलास की घराकडे गेलं बाप्पांच्या खैसून दिलं की कशी हा माका सांग तू मी नेऊ शकतोय तुका फक्त घट्ट बसायचा लागतं फक्त माझ्या गाडीये ती बसता म्हातारे एक रील बनवूया आपण भारीपैकी बनवूया एक व्हिडिओ रील म्हणजे तुका काय तर कळाला माका नाही बाबा समजत रील गाडी देव सांगलेच म्हणतो गाळी नाही देऊच्यात कोणाक त्यात तेवढाच काम केलं आजपर्यंत म्हणून ये म्हैसो तो तुझ्या पाठी लागतं उगीत ना पाठीला का दांडक्या माझ्या क्लीन काय असं वाटतं तुका माझ्या पाठीला बा मी एक काही नाही रव जेवून बिवून जा घे जेवण या मारता या बघकडे कांदो तरी भाजत घेतले हे बघ हे बघ एका तरी जेवण शिकव काहीतरी ते बरं नको माझ्या कसे पर जेवण ताण का नाही होतं तू काय सांगतो रव जाशी गे जाशी थांब थांब व्हायची एवढ्या लवकर कशाक जातं एवढ्यात नको जाव तुम्ही पचवल्याच्या जात आहे औषध तो गाव तुमचे तर तुम्ही सगळे जाणार तर जाणार आईच्या गावात म्हणजे आमका आधी बसवणार तरी जाणार काय तुझी इच्छा अगे ऐतेर घराकडे आधी जाऊ नको म्हटलं एवढ्यात तू पुढचा सांगा नको लागलं की भाडी आणू 4 माणूस जमा व्यक्ती काय कोण नाही म्हणजे तो बघ म्हैसो गेलो तो जाय ना माझी संध्याकाळी ये हळद यांची वाय जरा कापू कापूक नाही जातो असं कसं जेवण करतं कांदो बिंदो कापतं हळद कापू का झाला तुका तू मासे खात मासे नाही खाय तू मग बरा नाही खाय तू मोठी सुगरणस होय ना गो मासे नाही काय मासे नाही खायत ती मटण खात मग काय खातस तू मोमोज मोमोज खात काय ये पान दर अशी काय ती पान या बाया हया जाती या बा ताट या बा हय ताटा अशी काय ती पान इसरान गेली पण भुतूर पानच नाही हा जा काय ते तुझं नाही ती बघ
मिरियलनीचा काढ कोवळासा म्हातारी खांबे मिरियलनीचा नाही पाणी येलीचा पाणी येईल का काय? आमच्याकडे आहेत. होय की पाणी येईल ना. आमच्याकडे मद्रासची आहे मद्रासची आहे आमच्याकडे पाना मद्रासवाली पाणी दिली तर ताडगी पान द्यावा बस लय पाणी जाते बाबा. जा तिथं पाणी येण्याची घेऊन या आणि आमचा काय छान सांगा तुम्ही नाही तर मी दुसरा काहीतरी काम मोमोज हे हळदीसारखे असतात ना गे भारतीय की तू तरी खाल्लं मोमोज नाही बा, नाही काय खाता. मेलस खालच नाही म्हणजे कमाल आणि मोमोज घेऊन या बा असे असतात गे ते मुठीसारखे काय ते होय ना गे जा नको मग, नको. आईला खाल्या नातीने एवढे करून घातल्या तरी नाही म्हणून सांगतं सगळ्यांचं काय तर खायचंच ना आता. मोमोज आता काय म्हणतोस ना टोमॅटो घालतात ना. शेवया सगळ्यात आता टोमॅटो इतके घे. मॅगी ती टमॅटो बिमॅटो घालून करतात मे पोरं भारीच होती गव्हाक मॅगी तरी करून घालती काय नाही तर भारतीय कडे बसायचं त्याला घालून केलंस तर भारी लागतं नाही. मोमोज ती मत घेईल मोमोज दाखवतो तो कसं म्हणजे मोमोज. आमच्याकडे ये, आम्ही करूया आम्ही अजून केलो नाही मोमोज कसलं काय तो म्हणतात कोणी केले काय ना कोण नाही. तू बरं व्हायचं काय टाकलं. अरे अनिकान बनवलेल्यान तो माहिती आहे स्टॉल लावलेल्या मोमोजचा तो तसं हिच्या अनिकान केलेल्यान तिचा बघून देवगड लागतं येतं मग तो दाखवते म्हणून घेऊन मी पण अजूनपर्यंत नाही खाल्लं पण ते काय गरम गरमच खाऊ बरे ते आमका बाय नंदनने खाल्लेले आहे तेव्हा माका कळलं मोमोज म्हणजे काय म्हणजे आमका काय काढते तू मोदक ते मोदक उकडीचे तसंच काहीतरी बनवलेलं असे आहे असे असे असतात ते ते कळाले मग असे मोठी आणि दुसरे असे याच्यासारखे असतात मक्का आता काय झालं पुन्हा नाही नाही ती खाणी झाली ऐकलं कुंड्याची भाकरी तीच बरी होती. आणि पिठला दुपारी खाऊ घेतो कुंडाची कुंडू चावून ठेव भाज संध्याकाळी आपण रेसिपी दाखवूया कुंड्याची भाकरी आणि हं. कसली भाजी कुंड्याची भाकरी टायकोळ्याची भाजी. ते आता टायकुळ नाही पाऊस नाही आता का मग आता काय उन्हाळ्यात काय करतो उन्हाळ का शेगून घेते शेगून तुझ्याकडे भाजी मी आमची सपली भाजी आता परत पेरला होती बरं आहे आता म्हातारे तुझं व्हायचं पान खाताना एक फोटो काढून ठेवूया आहे अशी अकडे बघ का अकडे बघ हां. टाकते म्हैशाक व्हॉट्सॲपला म्हातारी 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 लेकी तुका भोपळ्यात बसून नेऊ गई वाघ आडावीच वाढे वाघ असते हिका आडावचोच ना वाघ जा म्हणत तू जा हो वाघा घेणारच नाही तस सांगतो कोण कोण वाघीच्या दाडक्याक बियात म्हणता अजून तू कोपरो लावू शकतस ना लावण्याचो काय गेल्या वर्षी कापली ती कापड भात कापी होती बघितलेलं भोपरं लाईन पण भोपरं पाय चिकलाच येत ना कापते नाही गोबी संध्याकाळी मोमोज पाठव हा ते रे का पुष्पा बघ गो कसं करता तुम्ही हा? बस चल. एवढा तो आपलं कायव करून दे आणि कसं बोला दे हाक पण माका हाक मारणार का बरा वाटतं मग अरे हाक मारलाय किती एकदम खुश होता जेवण बिवण करूचा टाकून दिल्यानी वाटेक लागली विचार कर आता घे उडी मारा इसून नाही बाबा खाली जिकाक सांगते भाऊ जिंका कारण तू वेळेच्या अडचणी नाही शिका पण अरे जिकाक सांगते रे का तर अशा प्रकारे म्हातारी उडी टुनुक टुनुक उडी मारीत चाललेली आहे भोपळो वा आमच्याकडे हा एक इक भोपळ शोधूचो लागत मोठो बनूचो लागत तो कोणतरी म्हणते म्हातारीची टेर खेचतात आय मी पडले बुडून ठेवच्यात हे बघा कोंबी येतले मग त्यात हेंका कोंब येतले कुंड्यात ठेवायची ह्या पौष्टिक त्यांचा पौष्टिक शेणात टाकून ठेवायचे शेणाचा त्यांका ह्या मिळतात लॉलीपॉप घे बर खा तरी खाऊन बघ लॉलीपॉप हळदीच्या कांद्यांका हे बघा शेणात बुडून ठेवायचे मग त्यांना कोंब येतले चांगल्यापैकी ही प्रक्रिया केली जाते ही बघा पण उचलूचे लागतं त्यांना असेच ठेवचे नाही सुकले की उचलायचे आणि उद्या परवा त्यांका ह्याच्यात ठेवचे नसतात पौर्णिमेच्या चांदण्यात होय ना गे चांदण्यात ठेवचे नसतात पोले होतले मग ते काय नाही त्यांका ह्याच्याला मी एकच दिवस खड्यात ठेवले दुसऱ्या दिवशी उचलले आणि कुंड्यात ठेवले उचल बांगडी केलं त्यांची कुंड्यात ठेवायचे नाचण्याचे ठेवायचे नाचण्याच्या कुंड्यात नाचण्याच्या कुंड्यात ठेवचे असतात किंवा कारला अंतूर ठेवले तरी चालतात म्हणजे हे कुंड भाताचे
गजाले मारून झालेले आहेत पुणग्याच्या थैसुले. आणि बघितलात हात धुवाळ्यांची म्हातारी पण इल्ली. तुम्ही म्हणत असाल कमेंट बाबलो खिस्ता म्हातारीची, तसा काही नाही. तर आमची मस्करी वगैरे चालू असतात. म्हातारी माका पण गाडी घालीत असता. तर चला, तर अशा प्रकारे हळदीचं काम चालू आपण याकडे बघितलं असाल. हळद उकडून वगैरे कापूचं काम चालू आहे. त्या दिवशी बघितलं असाल तर हळद साफ करीत होती पुष्पानी, आणि आज ती उकडून कापतात आणि त्याच्यानंतर सुकत घालणार. 1 महिनाभर सुकत घालूची लागणार. त्याच्यानंतर गोंत्यात घालून झोडायची आणि त्याच्यानंतर मग आसडून वगैरे मशनीक लावतात. तर चला मंडळी, कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. तर अशा प्रकारे म्हातारी उडी टुनुक टुनुक उडी मारीत चाललेली आहे. भोपळो वा आमच्याकडे हा एक भोपळो शोधूचो लागात मोठो.